कोणती मशीन आहे ही? NS ॲग्रो NS 29. NS29. काम चांगलं करते नाही का? एकदम निर्मळ आहे. आम्हाला सांगा ही मशीन कोणती आहे आणि हिचं नाव वगैरे काय आहे? कंबाईन 8.5 कटरी आणि एका ताशी किती आपल्याला समजा रान काढते? तशी 1 एकर काढेल ती. ताशी 1 एकर लागते. मित्रांनो, ही मिनी NS कंबाईन 29 हे नावाची मशीन आहे आणि एकदम माल चांगल्या क्वालिटीचं काढते. हे बघा, याच्यावरती कुठेच काही आपल्याला दिसणार नाही की याच्यामध्ये दाणे वगैरे म्हणून आलं सोडेल. एकदम क्वालिटीचं हे काढून घेईल.